चालू करतो मासे विषयी झाले तयार कांदा. हा तर मंडळी आता सांबार बनवूक चालू केल्यान दुर्वान. हे काय काय आहे कशासाठी? ओ एकाच ह्याच्यात दोन दोन कामं करूची युक्ती चालू आहे. आणि ही सगळी डाळ आणि सगळा लावला ना, शिटी काढून घेतल्यान आणि हे हायसर एक लॉट इडली निघाली असं ऑलरेडी. झाली काही इडली झालीशी वाटतं. झाली आहे थोडी थंड होईल कोई. थंड झाल्यावर एकदम मस्त होतं या. सगळी सांबाराची तयारी सुरू झाली आहे. तेलात जिराच आहे ना, जिरा आणि काय तर तुम्ही सांबार घरी बनवताच काय आमका नक्की कळवा. आम्ही तर असं वेळ असत तर बनवतो, वेळ नसत तर इडली चटणीचाच कार्यक्रम होता. पण असं रविवार वगैरे असतात आणि आई पप्पा किंवा दुर्वाचे आई बाबा इले किंवा कोण इले तर आम्ही प्रयत्न करतो की सांबार बनवतलो जेणेकरून पूर्ण नाश्ता परिपूर्ण होईल. तर इडली सांबार आणि चटणी. बस एक घ्या अजून. बस झाले त्यांका बस झाले. चला आता इडल्याचो तिसरो राऊंड काढूचं काम चालू झाला. बोल दीदी काय खूप छान टेस्टी चटणी आणि सांबार. हां आय लाईक इट. किती 10-15 इडल्या खाल्ल्या? नाही तुमच्या खाल्लंय 5-6 होतील अजून. होऊ शकतं. तर मंडळी इडली सांबार खाऊ किंवा मस्तपैकी. मस्त नरम नरम इडली झाली हा. चटणीत बुडवून खाया पहिली. आता नाश्ता करून जाताना बाजारात मासे आणू. बघूया काय ठरतं. कोलमी, सुरमई, पापलेट, बांगडा काहीतरी ठरताला तर घेऊन येऊया. नाश्ता करू घेऊया. चला इथले काय काय आणायचं आहे? कोलमी आणि सुरमई ना. सुरमई कदाचित नाही भेटली तर पापलेट. ठीक आहे चल बघूया. पिशवी नको. बाजारात लयच गर्दी दिसता. कशी आहे सुरमई? बारक्या बन आणि कोलमी 500. हे 300ला दे आणि अर्धा दे.
ताजी आहे ना सुरमई पण लेट झाला साफ करून मंडळी मी आता मस्त पैकी एवढा नारळ पाणी आणलंय ह्या लोकांचा शी पकाव त्याच्या जिरू सोडा आणला असतं तर परवडला असता. जिरू सोडा काय हा पी दे याला दे हे घे हा बघ हे दुर्वा राजू पाणी नारळ पाणी नाही बाबू हा देखो जरा काय काय झाला तर मंडळी सुरमई फ्राय आणि काय हे काय असं हे काय पूस भाजी फणसाची कच्च्या फणसाची भाजी जवळ टाकून अरे बोल ना पूस भाजी माका नाही माहिती मी नाही खात. आम्ही सांगतो ना पूस भाजी आणि कोलमीचा कोलमीचा साठ दणदणी चला बारक्याचं जेवण वाढूचं काम चालू आहे आपलं जेवण कधी भेटतं बघूया मग खाऊया. अरे काय चालू आहे होळी काय दिसणार नाही भिजला का तो आम्हाला भिजवलं त्याने. चला आता मंडळी मासे भाजूक चालू केलं नसं आता थोडा वेळ जेवण चालू करतो मासे विषय झाले तयार. कांदा मी सारभात बरोबर कांदा खातोय. ओके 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 चला मंडळी जेव घेवा. कोलमीचा सार सुरमईचं तुकडं आणि काकडी रविवारचा थांब खातो थांब जेवलो का खातो थांब. मस्त आला कोलमीचा सार. गावची कोकमा होती त्याच्यामुळे आंबटपणा इतकं मस्त येईल ना. सुरमई चांगली शिजली आहे ना. थांबा बारको खाता बघूया. नाही चला जेवते आता मस्तपैकी भात सार सुरमई आणि मध्ये भेटते. चांगली दिसते. तर चला आता मुंबईत जातो. आई पप्पा आणि दिदी इलली त्यांना मुंबईत सोडूचा कारण दिदीचा उद्या काम असा सकाळी. तर उद्या सकाळी एवढ्या लवकर निघूक नाही मिळूचा म्हणून आता संध्याकाळीच जातो. आणि माझं शेवटी काम असा तर आता निघालो आणून पैसून वाजले 6 साडेपाच झाले असं. निघता 5:45 वाजतलेत.
तर मुंबईत जाऊया. चला भेटूया आता डायरेक्ट मुंबईत. तर मंडळी आत्ता 10:15 10:30 वाजता आपण घरा केलो आणि 6:30 वाजले आमका मुंबईत पोचूक. त्यानंतर आई पप्पांका घरात सोडलंय, सामान सगळा वरती नेऊन दिलंय आणि माझं शिवडीक काम होतं त्याच्यामुळे मी शिवडीक गेले, माझं काम केलं. त्या करून येता येताच म्हाका 8:30 वाजले. तर घरात येऊन थोडासा थैसरच आम्ही चिकनचो रस्सो आणि भाकरी खाल्लो आणि पटापट निघालो. ॲक्च्युली आज कबाब हब म्हणून एक मेघवाडीत दुकान होता, म्हणजे स्टॉल होतो जो एका मित्राच्या ओळखीचा होतो, ज्याचा व्हिडिओ आपण ह्याच्या आधी माका वाटतं 8-9 महिन्यापूर्वी घेतलेलो. त्याचा व्हिडिओ घ्यायचो होतो पण तो आज काय नव्हतो. तर आता पुढच्या वेळी जर तो असाच तर आपण त्याका कवर करूचा प्रयत्न करूया. आणि आता आम्ही घरात पोचलो तर आता झोपतलो कारण की जेवण तर येलेलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघलो की कोलमीचा सार कसा बनवतात आणि आजचा जो मेनू होतो कोलमीचा सार आणि सुरमई फ्राय तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघलो. आणि सकाळी इडली सांबार होता तर तो दाखवूचा प्रयत्न केला. तर ह्यो जो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. तर चला आता आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, गुड नाईट.